नमस्कार. न संपणारी स्वप्नांची सुंदर माळ असावी, ग्रीष्मात पडेल अशी ढगांची सर असावी आणि अखंड साथ देणारी तुमच्यासारखी सुंदर माणसे असावी. आपल्या सर्वांचे स्वागत. संजना पब्लिकेशन्स आणि रवींद्र भवन मडगाव यांच्या संयुक्त विद्यमाने कुडचडे येथील लेखिका हिराताई प्रकाश करंगटे यांच्या पहिल्या पुस्तक ओळख या ललित लेख संग्रहाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी आपण इथे एकत्र आलो आहोत. निवृत्तीनंतरचे जीवन म्हणजे रिकामे बसण्यासाठी नसून आपल्या आईला ते जमणारही नसल्याची तीव्र जाणीव त्यांची ज्येष्ठ कन्या शिवांगी हिला झाली. आणि हिराताई यांच्या निवृत्तीनंतरच्या आयुष्यात म्हणजे त्यांच्या सेकंड इनिंग मध्ये श्री दिनेश मणिरकर, श्री राजू नाईक, श्री विराज प्रभुदेसाई यांच्या प्रोत्साहन आणि सहकार्यामुळे आज हा सोनियाचा दिन आलेला आहे. आज आपल्याला या सोहळ्यासाठी मुख्य अतिथी म्हणून लाभले आहेत सन्माननीय राधाताई भावे आणि सन्माननीय अतिथी म्हणून लाभले आहेत माननीय कविताताई बोरकर. आपलं स्वागत आहे. मी विनंती करते स्नेहाताई सबनीस यांना आणि हिराताईंना की त्यांनी आपल्या आजच्या अतिथींना व्यासपीठावर घेऊन यावे आणि आपल्या अतिथींना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करावे. तिमिरा तुम्ही तेजाकडे ने दीप देवा जीवना, ज्योती परी शिव मंदिरी रे जागरण दे मुक्तता भयहीनता अभिमान दे दे लीनता दे अंतराशवदायिनी मलय नीला संभावना. मान्यवरांचे व्यासपीठावर स्वागत आहे. आपल्यासोबत व्यासपीठावर आहेत माननीय स्नेहाताई सबनीस. त्या संजना पब्लिकेशन्सच्या सल्लागार संपादक आहेत. कोकणीमधून MA केलेल्या स्नेहाताई लेखिका, संघटक आणि कोकणीच्या कार्यकर्त्या आहेत. त्या राज्यभाषा संचालनालयामध्ये कनिष्ठ भाषांतरकार म्हणून काम सांभाळतात. त्यांची अखिल भारतीय कोकणी परिषदेची सहकार्यदर्शी म्हणून नुकतीच निवड झाली आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांतर्फे मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करते आणि त्यांना विनंती करते की त्यांनी स्वागतपर 2 शब्द सांगावे. सगळ्यांना नमस्कार. पुस्तक ओळख हे जरी मराठी असले तरी योगाराचे उलोवप हांव कोंकणींतल्यान करता. तुमची माफी मागता, म्हजी मराठी तितली बरी ना म्हणून हांगा कोंकणींतल्यानच उलयता. आयचे मानेस्त दोन्ही साहित्यीक, कवयित्री, लेखक राधाबाई भावे तशेंच कविताबाई बोरकार तुमचे हांगा स्वागत आसा. तुमच्या मोगान आयिल्ली कितलीशीच प्रेक्षक हांगा आसात, तुमची उतरां आयकपाक आतुर आसात. तशेंच ह्या पुस्तकाची लेखिका हिराबाई करंगटे एक सडेतोड लेखक, निर्भीडपणान बरोवपी, आपले विचार प्रामाणिकपणान मांडपी अशी लेखिका. तांचे पुस्तक आयज प्रकाशित जाता, तुमकां परबी भेटयता. जेन्ना एखादो लेखक आपले विचार निर्भीडपणान अनमन नासतना बरयता तेन्ना ताका समाजा कडल्यान खूप आयकुचें पडटा आणि ते जर पुस्तक रुपान काडटा जाल्यार खूप वेळार प्रकाशक मेळप कुस्तार जाता. पूण संजना पब्लिकेशन्स आमकां अशी पुस्तकां येताना चड खोस भोगता
आनी अशी पुस्तकां प्रकाशीत करपाक चड उमेद जाता आनी लोकां मुखार दवरपाकूय तितलोच आमकां अभिमान दिसता. तुम्ही सगळी आमच्या लेखकाच्या मोगान आयल्यात, तशेंच आमचे जे मानेस्त आसा तांकां आयकुपाक आयल्यात. तुमकां सगळ्यांक येवकार दिता. तुमचो मोग संजना पब्लिकेशना खातीर असोच दवरचो अशेंय मागता. देव बरें करूं. धन्यवाद स्नेहाताई. मान्यवरांचं स्वागत फुलांनी आणि फळांच्या सुंदर पळण्यांनी करण्यात यावं मी विनंती करते बाय मिश्का हिला की तिने आपल्या मुख्य अतिथी माननीय राधाताई भावे यांचं स्वागत करावं. मी विनंती करते बाब राजस यांना ज्यांनी सन्माननीय अतिथी कविताताई बोरकर यांचं मी विनंती करते बाय शिवांगी हिला त्यांनी स्नेहाताई फडणवीस यांचं स्वागत करावं. मी विनंती करते बाय शांतनु मराठे यांनी हिराताई फडणवीस यांचं स्वागत करावं. हांव मागता नुपूर खंगाटे हांचे कडेन ताणें आयच्या कार्यावळीची सूत्रसंचालिका स्नेहाबाईक फुलांनी स्वागत करचें. मडगावच्या महिला व नूतन शाळेत शिकलेल्या हिराताईवर मराठीचे संस्कार श्री माधव पंडित व श्री श्रीधर घाटिये अशा ज्ञानी शिक्षकाकडून झाल्याने त्यांचे मराठीवर प्रभुत्व सहज आले. त्याच शाळेतून 11वीत पहिल्या येऊन पुढे चौगुले महाविद्यालयातून इकॉनॉमिक्स मधून त्यांनी BA केले. इथेच त्यांना साहित्याची गोडी लागली होती. गोमंतवाणीवर 2 लेखही प्रसिद्धीस आले होते. लेखिका बनण्याचा पाया तिथेच रचला गेला होता. पुढे त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये नोकरीची सुरुवात केली. एका गोष्टीत स्वतःला पूर्ण झोकून दिल्यावर दुसऱ्या कुठल्याही गोष्टीवर लक्ष न देण्याची सवय असलेल्या हिराताईंनी आपला संसार आणि आपली नोकरी हे आपलं सर्वस्व मानलं. 1972 सालापासून आपले आई वडील, सासू सासरे, घर आणि मुली यांना सांभाळत सिंडिकेट बँकेत काम सांभाळणाऱ्या आपल्या यजमानांना संपूर्ण सहकार्य करत आपल्या नोकरीतून 2010 साली निवृत्ती स्वीकारली. सतत काम करत आलेल्या आणि जगण्याचा खरा मूळ मंत्र माहीत असलेल्या आपल्या आईला निवृत्तीनंतर घरी रिकामा बसवणार नाही हे कळल्यावर त्यांच्या मुलीने शिवांगीने त्यांना त्यांच्या ठायी असलेल्या गुणांची आठवण करून दिली. ते म्हणजे लेखन आणि गायन. सारस्वतांच्या कार्यक्रमातून विविध बक्षिसे मिळवलेल्या हिराताईंना आता गायन सुरू करणे शक्य नव्हते, पण आपल्या अंगातल्या लेखनाच्या सुप्त गुणाला त्यांनी वाव द्यायचे ठरवले. चर्चची घंटा इगर्जेची खांड हा त्यांचा लेख 2011 साली दरवळ या लोकमताच्या सदरात तेव्हाचे संपादक श्री राजू नायक यांनी छापून आणला. हिराताईंनी लिहित राहावं, आपण छापून आणू असा भक्कम शब्दही त्यांनी दिला. तदनंतर त्यांनी लेखनातून मागे वळून पाहिले नाही. खाणींचा यक्ष प्रश्न जेव्हा गोव्याला सतावत होता, श्री राजू नायक यांनी त्यांना दाभाळच्या खाणीवर लिखाण सुरू करायचा सल्ला दिला. हिराताईंनी स्टेट बँकेत काम करताना दाभाळच्या शाखेत बढतीवर काम सांभाळले होते, म्हणून त्यांना या विषयाची बरीच माहिती होती. तिथून त्यांचे राजकीय विषयांवर सातत्याने लिहिणे सुरू झाले आणि त्याबद्दल सर्वत्र खास कौतुकही होऊ लागले. आपल्या आईचा तडकता स्वभाव घेऊन जगलेल्या हिराताईंचे लेखनही कौतुकास्पद होते. राजकीय स्तरावरील हालचाली टिपून तसेच सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून स्वतःचे विचार बेधडकपणे मांडण्याची हातोटी त्यांच्याकडे आहे. राजकीय चढ उतारांचे ज्ञान आणि आपल्या अभ्यासू जिज्ञासू वृत्तीने केलेले त्यावरचे लेखन वैशिष्ट्यपूर्ण नक्कीच ठरले आहे. पुढे त्यांचे लेख लोकमताचे संपादक श्री सद्गुरू पाटील आपल्या दैनिकातून छापून आणू लागले. आपल्या सासूबाईंचे कौतुक करताना श्री विराज प्रभुदेसाई म्हणाले होते, 2022 साली त्यांची बायपास सर्जरी झाल्यानंतर त्यांनी आपल्या डॉक्टर शिरीष कामत आणि गोवा मेडिकल कॉलेजबद्दल कौतुकपर लेख लिहिला होता. वहां तूफान भी थम जाते हैं जहां कश्तियां जिद पर होती हैं. या ओळी हिराताईवर चपखल बसतात. हिराताईंना हृदयविकाराचा पहिला झटका आला होता तेव्हा त्यांना अपोलो हॉस्पिटलात दाखल करून अतिदक्षता विभागात ठेवण्यात आले होते.
पण कसलीही कुरबुर चिडचिड न करता सकारात्मक दृष्टिकोन ठेवून डॉक्टरांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट संयमाने केली. शिवराज यांना त्यांच्याबद्दल वाटणारा आदर आणि कौतुक तेव्हापासून कित्येक पटीने वाढला. आयुष्याच्या प्रत्येक आव्हानाला जिद्दीने सामोरे जात नोकरी करून घरचे प्रत्येक सण उत्सव आनंदाने साजरे करत आपल्या मुलींचे शिक्षण, नोकऱ्या, लग्न, संसार याकडे जातीने लक्ष देत जावयांचे व नातवंडांचे पुरेपूर लाड करत 2010 पासून हिराताईंनी आपल्या सेकंड इनिंगची सुरुवात साहित्यिक प्रवासाने केली आणि स्वतःची वाट शोधत आज एक लेखिका म्हणून ओळख निर्माण केली आहे. त्यांच्याकडून त्यांचं स्वतःचं मनोगत जाणून घेऊया. हिराताई. मुख्य अतिथी राधाताई भावे आणि सहाय्यक अतिथी कविताजी कुलकर्णी आणि हांगा जमिल्ले सगळे म्हणजे माये मोगाचे आम्ही निमंत्रित केल्ले आणि त्या निमंत्रणाक मान घेऊन आयिल्ले म्हजे बरे मागपी सगळे सोयरे आणि इष्टमित्र. कसले आभार प्रदर्शन हो खंयच्याय कार्यक्रमाचो शेवटचो भाग आसता. हांव मराठींतली पुस्तक बरयलें तरी कोंकणी ही भाशा म्हाका दिसता की मातशी जिवाक चड बरी दिसतली ह्या हेतून हांव हे म्हजें भाशणाची सुरवात करता. सो खंयच्याय कार्यक्रमाचो शेवटचो जो भाग आसता तो आभार प्रदर्शन आसता. पूण हो आयचो हो म्हज्या आयुश्यांतलो दुर्मिळ असो समारंभ, दुर्मिळ असो क्षण आणि ताजे साक्षीदार म्हणून तुम्ही हांगा आसात. तुमगेलो अमूल्य असो वेळ तातून वेळ काढून तुम्ही हांगा आयल्यात आणि हो समारंभ तुम्ही सक्सेसफूल करपाक तुम्ही हातभार लायला म्हणून म्हणजे अंतकरण किंवा अंतर्मन म्हाका अशें सांगता की तांकां सगळ्यांक देव बरें करूं अशें म्हणूनच तूं तुज्या भाशणाची सुरवात कर. म्हणूनच हांव म्हणटा तुमकां सगळ्यांक देव बरें करूं. मे गॉड ब्लेस यू ऑल. खंयची वस्त खंय नशिबांत आसची पडटा आनी नशिबांत आसल्यार त्या बरोबर ईश्वराचे पाठबळे आसचे पडटा, आशिर्वादय आसचे पडटा. प्रयत्न हे आसतातच पूण प्रयत्नाक जो पर्यंत नशिबाची आणि देवाच्या आशिर्वादाची साथ मेळना तो पर्यंत ते प्रयत्न सक्सेसफूल जायना. हांव कित्याक म्हणटा की म्हाका अशें दिसता की हे लेखन हे म्हज्या आयुश्यांत म्हज्या नशिबांत आशिल्लें आसतलें म्हणून एका अपघातानच हांव ह्या लेखनाच्या व्यवसायाकडे वळ्ळें अशें म्हळ्यार तातूंत म्हाका हांव कितें चुकीचें म्हणटा अशें म्हाका दिसना. म्हजें सगळें शालेय शिक्षण मराठी मिडियम महिला नूतनांतल्यान जालें. ताचे नंतर ह्या मराठीचो इतली सुंदर मराठी भाशेचो म्हजे भितर शिरकाव केन्ना जालो आनी कसो जालो हें म्हाका कळ्ळेंच ना. आज पसून टीव्ही सिरियल पळयत ना. तांची ग्रॅमेटिकली ज्यो मिस्टेकी आसतात चटकन म्हजे तकलेन येता. एक तुमकां जर तर कसलो एक आगीचो किंवा असो चटको लागलो की तुजे ऑटोमॅटीक हात कसो कुशीन सरता तशें ग्रॅमेटिकली मिस्टेकी आसल्यो की त्यो म्हाका चटकन म्हज्या लक्षांत येतात. हाजोच अर्थ महिला नूतनांतल्यान अतिशय शुद्ध मराठी आणि अतिशय शुद्ध समृद्ध मराठी म्हज्या रोमांत भिनल्या आणि त्या खातीरच हें लेखन पळय जें आसा तें म्हज्या आयुश्यांतलें एक म्हज्या नशिबांतलें आसतलें अशें म्हाका दिसता. कित्याक तें ताचो दुजोर दिवपाक हांवें हें सांगलें की आफ्टर BA जातकीर पयल्याच दिसान BAची एग्जाम काबार जाल्या, दुसरे दीस हांव बँकेन जॉयन जाला आनी म्हज्या स्वभावाचो एक पैलू म्हाका एक वेळा एकच काम जमता, 1000 काम हांव करना. म्हणून हांवें बँकेची पळय सेवा आसा ती इतली इमानबारी केली की आमगेले ऑफिसर बसून म्हणटाले की मॅडम तुमच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे. कित्याक तुजे नंतर एक 4 वर्सांनी रिटायर जाता ते लोक ऑलरेडी रिलॅक्स जावन बसल्यात आनी तूं मात कंटिन्युअसली काम करीत आसा. सो लास्ट मुमेंट लास्ट सेकंड काम करून हांव बँकेची रिटायरमेंट घेतली. पूण ताजे नंतर प्रश्न निर्माण जालो की हांवें फुडें कितें करचें. कित्याक आमी आतां गोंयकार सुसेगाद म्हणटात पळय तशी सुसेगाद अशी गोंयकार हांव न्हय. म्हाका एक्टीव रावपाक आवडटा आनी सदांच एक्टीव रावचें ही म्हजी
इच्छाही म्हज्या भुरग्यांक खबर आसा. सो म्हाका शिवांगीन म्हळें, म्हज्या व्हडले चली शिवांगीन म्हळें, आई तुका सदांच एक्टीव रावपाक आवडटा आनी आपल्याक खबर आसा की तूं सदां एक्टीव रावतली. तेन्ना तुवें कंप्युटरायज बँकिंग म्हणटा तुवें केलां, तुका आवडटालें न्हू तें, तुका लास्ट रिटायरमेंट जायत म्हळ्यार कंप्युटरायजेशन आयलें, पूण भिनासतना तुवें तें केलें. तो स्क्रीन आतां तुगेलो बंद जाला तेन्ना आतां तुजे मुखार 2 पर्याय आसा. लायफान जें पळय कितें तुवें केलें ना आनी तें तुका आपल्याक तें करपाचें आसा अशें तुका दिसता तें तूं कर. कितें करतलें? एक तर गायन, पूण गायन आनी स्नेहाबाईन सांगिल्लें तशें गायन आनी परतें डेवलप. म्हाका नॅचरल वॉयस आसा, अजून बसून म्हाका पयलींचो जो ताळ आसा तसो म्हजो ताळ, कितें स्वरमंच हांव हातूंत शिकिल्लें, खुबशे कॉम्पिटिशनाक म्हाका प्रायजाय मेळ्ळ्या. अजुनूय पयलींचो ताळ म्हाका ताळ्याचेर म्हजो कांय हें जालें ना, तरी पूण तें डेवलप करपाचें म्हजें मना आयलें ना. त्याच वेळार लोकमत हो पेपर आयिल्लो आनी तेन्नाच तो प्रसिद्ध जालो. सो ताणें म्हाका सांगलें, चलयेन कित्याक तरी आमकां बरें तूं साक्षारां सांगता अशें कर अशें करनाका, तीच एकाचेर बरय आनी ती धाड, पळय ताका कितें वाव मेळटा जाल्यार. त्या वेळार म्हजें घर पळय आसा तें कुडचड्यार. सो कुडचड्यार आमच्या घरा कडल्यान थोडे अंतराचेर इगर्ज आसा, चर्च. आनी इगर्जेची घाट कितें तें तुमकां खबर आसा? 5:30 एक घाट जाताली, 8 जाताली, मागीर 12 जाताली. आमोरीची घाट 8 कित्याक जाताली? त्या वेळार अग्रवालांची हे धग्यार बिकार काम आसताली मायनिंगाची कसली पूण ताका कामगार लोक करतालो. सो तांकां एक वेळेचें भान येवचें म्हणून त्या 8ची घाट जाताली. पूण ह्यो घाटी आमकां बऱ्या पडटाल्यो जी कामार आसा. सो आमकां व्हडलीशी घड्याळाची गरज लागनाशिल्ली. त्या घाटीचेरच आमी डे टू डे शेड्यूल आमचे फिक्स करताले, स्पेशली हांव आमगे कामार वचपी लोक. सो मनाक म्हज्या आयलें ह्या घाटीचेर कितें हांवें पयलो लेख बरोवचो म्हणून. त्या इगर्जेच्या घाटीचेर हांवें लेख बरयलो आनी राजू नायका कडेन धाडलो. ते लेखाचें नांव आशिल्लें चर्चची घंटा इंटू ब्रॅकेट इगर्जेची घाट. एक 7-8 दिसांनी तो लेख प्रसिद्ध जालो आनी हांवें राजूक थँक्यू म्हणपाक फोन केलो. तर राजून म्हाका सांगलें, तूं बरी बरयता, तूं बरें छापपाची जबाबदारी बापली. म्हाका तें एकदम बरें दिसलें, कित्याक हांवें जें कितें करपाचें ठरयलां तातूंत राजू बाबान म्हाका प्रोत्साहन दिलें. आनी ताजे नंतर म्हजे अशेंच ललीत लेख सुरू जाले म्हणजे बरोवपाचे आनी खुबशे वेळार म्हाका एप्रिसिएशन मेळ्ळो. त्या वेळार हांवें म्हाज्या आई बाबांचो संसार म्हणून एक लेख बरयलो. खुबशे जाणांनी तो एप्रिसिएट केलो की कसलोच राड पडतो बरयनासतना तुवें तो लेख बरयला. म्हज्या बापायचो स्वभाव मातसो मायल्ड आशिल्लो, पूण तो संसार म्हगेल्या आवयन कशे तरेन सांवरलो ताचें हांवें सामकें वर्णन तातूंत बरयलें. सो तो खूब लोकांक आवडलो आनी ताजे नंतर अशीं वर्सां गेलीं. 2011तल्यान हांवें लेखन कॉमेस केलें. फुडें मायनींग हो इश्यू जालो, खूब मोठो इश्यू जालो. तेन्ना राजून म्हाका फोन करून सांगलें, तूं ललीत लेख बरयता बरोबर, तुवें दाभाळ काम केलां, पूण त्या सायडीन मायनिंगान कशे तरेन म्हणजे आमचे गोंयचें हें कसलो बॅड इफेक्ट जाल्यार हें तुका खबर आसतलें. तेन्ना तूं मायनिंगाचेर 4 लायनी बरय. म्हाका खबर आशिल्लें दाभाळ हांव काम करतालें. हांवें तेन्ना पळयलें ज्या जाग्यार शेत जाताल्यो त्यो सगळ्यो जमनी पडंग पडिल्ल्यो आनी मातयेच्या उदकान तांचे ते हे आशिल्ले कारणान कुणबे आशिल्ले कारणान फक्त हांगा पयलीं शेत आसतालें इतलें तुका इमॅजिन करपाक तूं शकतालें, पूण त्या सगळ्या जाग्यांची वाट लागली. सो मायनिंगान कितें बॅड इफेक्ट जाला हाचेर हांवें बरयलें. आनी अशे तरेन म्हजी गाणी अशी ललीत लेख बरयता पॉलिटिकल इश्यूचेर आयली आनी तेन्ना जी ती घसरली ती वचून जाग्यार आयली ना. हांव चडशें आतां सद्या पॉलिटिकल इश्यूचेर बरयता, बेधडक बरयता. म्हाका हो कितें म्हणटलो तो कितें म्हणटलो अशें ना. आतां म्हजी एक हाचो म्हणजे शरिराचो गुणधर्म असो की कोणें म्हाका लेख बरय म्हणून म्हाज्यान तो लेख बरोवपा जाय. जेन्ना एखादी गोश्ट म्हज्या मनाक लागता
म्हाका मना पासून ताजेर कितें बरोवपा दिसता तेन्नाच हांव तें बरयता. त्या खातीर आजकाल त्या खंयच्या विशयाचेर हांव उलयता, हांवें ऑलरेडी बरयल्लें आसा. पूण म्हाका एका मनशान अशें सांगलें की राजू बाब किंवा हो आमगेलो सद्गुरू बाब हे लेख बरयता पळय ते तांचें प्रोफेशन. पूण कसलोच पॉलिटिकल राग नासतना तूं जेन्ना खंयच्या पॉलिटिकल इश्यूचेर बरयता तेन्ना आमकां तुजें कौतुक दिसता आनी इतलें तूं खरें बरयता आमकां दिसता, पूण तें आमकां मांडपाक कळना, तें तूं मांडटा. म्हणून आमकां तुजे बद्दल एक प्रकारची आत्मीयता आसा. सो लेखन ह्या खातीरच म्हाका अशें दिसता की 2010 पर्यंत जे आमी जॉब केला तेन्ना जर म्हाका कोणें सांगिल्लें की तुज्या हातांतल्यान फुडें साहित्याची सेवा घडपाची आसा किंवा तुज्या हातांतल्यान फुडें लेखन घडपाचें आसा अशें जर, तेन्ना म्हाका तें खोट दिसतालें आशिल्लें ना त्या मनशाक म्हणटलें आशिल्लें तूं कितें म्हजी फकाणां करता. पूण ना, 2000 जवळ 14-15 नंतर हांवें जें लेखन केलें तें म्हाका आज खूब एक वेगळे तरेची लेखिका म्हणून तोखणाय करपी लोक एक वाचक वर्ग म्हजे हांवें निर्माण केला. आनी म्हजे जर काही दीस कांय आयलें ना जाल्यार कोणी विचारता तुवें आज केलें ना, तुमकां दिसतली ही आत्मस्तुती न्ही, ही वस्तुस्थिती. म्हाका जें आसा, म्हाका जें दिसता तें हांवें बरयलां आनी हांवें सांगलां. म्हजें लायफ हें अशें आसा. आतां तुमकां एक चड टायम जातलो पूण तरी सांगता, म्हज्या आयुश्याचे अनुभव सांगता. कशे तरेन हांव खंयच्याय विशया कडेन पळयता. राजकारणा कडेन पळयता तें कसो तुमकां खबर आसा की प्रत्येक मनीस हो सकाळी उठ्ठकीर देवाक प्रेयर केले बगर किंवा देवाचें स्मरण केले बगर ताका दिनचर्येक सुरवात करना. म्हजो देवा कडेन पळोवपाचो दृश्टीकोन वेगळो आनी हांव खरें सांगता हातूंत कांयच हें ना, म्हणजे ताका 4 वस्तू आनीक जोडोवन सांगितलें अशें ना. म्हजी सकाळची देवाची सुरवात श्री गणराया, महादेवा, महालिंगराया आनी व्यंकटेशा कशी जाता. ताजे नंतर हांव हें करता तें जिजस आनी वेलंकनी सायबीण माय. वेलंकनी सायबीण मायच्यो खूब आनवणी हांवें म्हज्या भुरग्यां खातीर केल्ल्यो आसात, त्यो पावयल्ल्यो आसात. त्यो जिजस आनी वेलंकनी सायबीण मायचेर म्हजी खूब श्रद्धा आसा. म्हणजे म्हाका तिका बेसांव, तिचे कडेन हांव बेसांव मागता. पूण म्हाका आनी तिसरी म्हणजे ताजे नंतर हांव म्हजे कडेन आमचे बँकेन काम करता आसतना खर्च सगळे मुस्लीम बांधवूय आमचे बरोबर आशिल्ले. सो तांकां हांवें एकदां विचारलें बाय तुमी कितें म्हणटात, तर तेणी सांगलें अल्लाहू अकबर. सो ताजे नंतर म्हगेलें अल्लाहू अकबर म्हणून आसता आनी ताजे नंतरच म्हजे दिनचर्येची सुरवात आसता. म्हगेलें लायफाचें सांगता तुमकां वेगळे तरेचें, म्हणजे ताजे कडेन पळोवपाचें वेगळें. कित्याक तर हे पळय धर्म म्हणटा तें आसा ते देवा कडेन वचपाचे वेगवेगळे रस्ते. तुजो हांव हिंदू धर्मांत जल्माक आयलां, म्हाका हिंदू धर्माचो खूब अभिमान आसा. पूण हाजो अर्थ म्हाका ख्रिश्चन धर्मा बद्दल वायट हेतू ना किंवा मुस्लीम धर्मा बद्दल, ते वेगवेगळे रस्ते. आमकां कॉलेजींत आसतना एक हरिवंशराय बच्चनाची कविता आशिल्ली की इस पार प्रिय मधु है तुम हो उस पार न जाने क्या. ह्या हातूंत सगळें आसा. फुडें कितें म्हणून कोण जाणा. हे धर्माचे पळय रस्ते आसात ते फक्त इहलोका पळय, तर फुडें कितें म्हणून कोण जाणा. त्याच प्रमाणे अशोक कुमाराची एक आठवण ताणें सांगितली, बरयल्ली आसा मुलाखतींत की आपल्या बायलेचें नांव शोभा. शोभाक आनी आपल्याक फक्त 1 वर्साचें डिफरन्स. तेन्ना आमी तिळसांजची एका गार्डनान बसतालीं आनी दोगांयनी अशें सदांच उलोवप लायफा बद्दल उलोवप. घोव आनी बायल दोगांयनी लायफ सामकें अशें उलोवप. आनी तेन्ना आमी ठरयल्लें की जो कोण पळय पयलीं वता ताणें दुसऱ्याक आफ्टर डेथ कितें म्हणटा सांगप. आज 2 म्हयने जाले शोभा गेल्यार. आपूण सद्दां ह्या गार्डनान येता पूण शोभा आपल्याक दिसली ना, खंय झळकली ना आनी स्वप्नां पसून आपल्याक कसलो दृश्टांत दिसलो ना. म्हणून मनशान हें जगचें, तें स्वता खातीर जगचें आनी जगचें तें वर्तमानांतूच जगचें. फुडें कितें फाटल्यान कितें हें पळोवचें न्ही. त्या मदून तुमचें मन हें चलबिचल जाता. ते खातीरच
म्हजो लायफा कडेन पळोवपाचो दृश्टिकोन आसा. श्रीकृष्णाक खंय अर्जुनान विचारलें सुखी कोण, तेन्ना श्रीकृष्णान ताणें उत्तर दिल्लें की जो पळय वर्तमानात जगता तोच कर्मांनी सुखी. जो फुडें कितें जातलें किंवा फाटल्यान कितें जाल्लें हे हाजो विचार करता तो वर्तमान पासून हातूंत घालयता. म्हणजे वर्तमान पासून ताका जो दिला तो ताका एन्जॉय करपाक किंवा त्या वर्तमाना कडेन जगपाक कळना. सदांच मनशाक वर्तमानात जगचें. आफ्टर बायपास सर्जरी जेन्ना ICUंतल्यान भायर आयलें तेन्ना लायफ म्हणजे कितें तें कळ्ळें. आनी दुसरें म्हणजे एक म्हणजे कर्माचेर अढळ श्रद्धा आसा. जेन्ना हांव ICUंत आशिल्लें तेन्ना म्हाका दिसलें म्हगेली आयडेंटिटी हांवें स्वता निर्माण केल्ली ओळख, म्हजें एज्युकेशन शिक्षण हांवें कमायलो पयसो कित्याचोच हांगा उपयोग नाशिल्लो. हांगा आशिल्लें तें फक्त हांव डॉक्टरांचे उपाय आनी म्हजें कर्म. कर्म ज्याचें बरें आसता ताका कसलोच भंय नासता. आमचे संस्कार म्हणून पळय आमी केल्यात ताचे फाटलो उद्देश हो की तुज्या हातान कितें तरी बरें घडचें वायट घडचें हे संस्कार आनी हे कर्म. आनी ज्या मनशाचे पळय कर्म जो काम करता आसतना प्रत्येक योजिता की हें जें आपूण करता तें बरें काय वायट तो ताचे निश्चितच कर्म बरें उरता आनी ताका लायफाक कसले अडचणी पसून आयल्यार त्या अडचणीक मात करपाची शक्ती ताजे भितर येता. हे लायफांत हांवें म्हाका पळय आयुश्यान जे अनुभव आयले ते अनुभवांतल्यान हांवें शिकलां आनी तेंच हांवें म्हज्या लेखनांतल्यान मांडलां. कदाचित थोड्यांक दिसता ती कितें बरयता काय म्हणून, पूण तशें न्ही. आयुश्य तशेंच आसता. आपल्याक कर्म हे मनशाचें सदांच श्रेष्ठ. तेन्ना करता आसतना मनशाक कर्म हे बरें करचें. कित्याक आमी नशीब म्हणटात. नशीब म्हणजे आपल्याच कर्माचो तो एक निश्कर्श. तो नशीब आमी म्हणटा नशिबा आशिल्लें ना. नशीब हे तुज्या कर्माचो हिशोब, ताजो निश्कर्श म्हणजे ताजें तें सार. म्हणूनच मनशान सदां बरें कर्म करचें. आनी म्हजी एक इच्छा आसा की हांव जरी साहित्य बरयलें तर तें साहित्य बरें साहित्याची दर्जेदार साहित्याची निर्मिती म्हज्या हातान जावची. आनी अशाच तरेन एक पुस्तकां प्रसिद्ध करून आनी अशी म्हज्या हातान बरें साहित्य जावन त्यामुळे साहित्यान समाजाची सेवा करची आनी लोकांची सेवा म्हज्या हातांतल्यान जावची ही इच्छा. ते शेवटचो एक म्हणजे ह्या वेळार म्हाका म्हज्या आई बाबाची याद येता. म्हजी आवय म्हणजे ज्येष्ठ काँग्रेस नेते पुरुषोत्तम काकोडकरांची सख्खी चुलत मोठी करारी. तिचें नांव इंदिरा. म्हाका केन्ना अशें दिसता जे करारी बायलो आसतात तांचें नांव इंदिरा कितें आसता काय म्हणून अशें बरोबर म्हज्या म्हणजे सांगपाचें अशें की आई बाबाची याद येता. आज जर म्हजी आवय आशिल्ली तर हिराचें पयलें पुस्तक प्रकाशीत जालें म्हणून तुज्या तोंडार हास्य आसतालें आशिल्लें. आनी म्हजो बापूय दामबाब पार्लेकर तो मितभाशी आशिल्लो पूण एक कौतुकाची थाप तो म्हज्या फाटीर पोट्टल आशिल्लो. ही म्हाका आई आनी बाबाची कशी याद येता. त्याच प्रमाणे हांव एक शेवट आमगेले विराज बाबाचे बद्दल जावन वयतो. आनी एक दीस हो आमगेलो दिनेश मोडेरकार आमगेर आयिल्लो. तो म्हज्या घोवाचो फ्रेंड एज वेल एज कलीग. सो ताणें म्हाका सहज म्हळें की तूं बरयता पूण त्या पुस्तकाच्या रुपान कित्याक तूं प्रसिद्ध करना. तें चटकन हांवें तकलेन धरलें. पूण कितें आसा कसल्याय गोश्टीक हो योग येवचो पडटा. तो इतले वर्स योग आयलो नाशिल्लो पूण परत एकदां दिनेशान म्हाका रिमांड केलें आनी हांवें तें तकलेन धरलें आनी दिनेशाच्याच फाटल्यान लागलें. संजना प्रकाशनातर्फे म्हजें एक बूक पब्लीश केल्लें. ताजेर दिनेशान खूब हेगे त्रास घेतले आनी आज जे पळय हें हांवें हो समारंभ जो आसा ताजे सगळे क्रेडीट म्हगेलें जावयाक आनी दिनेशाक. हांवें पुस्तक बरयलां ना पूण बाकी सगळी फॉर्मेलिटी त्या दोगांनी केल्या. त्या खातीर तांची हांव मनांत वचून रावतां. आनी हे स्नेहा केली आनी कविता आनी आमी राधाताई खावे हांच्याय मना पासून रावपाक तांच्या आजच म्हजी वळख जाली. सो तांचे कडेन वळख दवरपाची म्हाका खूब इच्छा आसा. आनी तुमी सगळे हांगा आयल्यात म्हाका खबर आसा म्हज्या व्हडल्या प्रेमानूच तुमी सगळे हांगा आयल्यात. त्या खातीर तुमचे सगळ्यांचे आभार मानले म्हणून ते जायना. ते शब्दान सांगता कित्याक शब्द कमी पडटात. तुम्ही प्रेम दाखयला ते प्रेमाचें वर्णन करपाक शब्द कमी पडटात पूण त्या मागच्यो म्हज्यो भावना तुमी जाणून घेतल्यो आसतल्यो.
त्यो म्हज्यो भावना तुमी समजून घेयात इतलेंच सांगून म्हजे 4 शब्द. हिराताई, तुमच्या भावना नक्कीच इथल्या प्रत्येकापर्यंत पोहोचल्या आहेत. स्त्रियांच्या आयुष्यात अनेक रंग असतात. प्रत्येक रंगाचे जसे वेगळे महत्व, तसेच तिच्या आयुष्यात प्रत्येक पावलावर वेगळे आव्हान असते. प्रत्येक आव्हानातून ऊर्जा घेऊन ती चालत असते आणि जुनीच ती नवीन होऊन आपल्या समोर येते. धन्यवाद हिराताई. आपल्या आयुष्यातील व्यक्ती आणि त्यांच्याशी निगडीत आपल्या आठवणी आणि शब्दांची सांगड घालून त्यांनी लिहिलेले लेख लोकमत या दैनिकात प्रसिद्ध झाले आहेत. हे लेख पुस्तक रूपात प्रसिद्ध करण्यासाठी सिंडिकेट बँकचे निवृत्त कर्मचारी तसेच हिराताईंच्या यजमानांचे श्री प्रकाश खरंगटे यांचे सहकर्मचारी आणि संजना पब्लिकेशन्सचे प्रकाशक श्री दिनेश मणेरीकर यांनी भक्कम पाठिंबा दिला. कधी आठवण लपलेली असते हृदयाच्या बंद कप्प्यात, कधी आठवण लपलेली असते वसंतातल्या गुलमोहरात, कधी ती लपलेली असते सागराच्या अथांग निळाईत, कधी तर लपलेली असते बहरलेल्या चैत्र पालवीत. या साऱ्या भोवती फिरत असतो श्वास आपला मंद धुंद आणि यातूनच मग दरवळतो तो आठवणीचा बकुळगंध. शांताताई शेळकेंच्या ह्या कवितेप्रमाणेच हिराताईंच्या आयुष्यातल्या त्यांच्या कित्येक आठवणींचा असाच बकुळगंध लिहिलेले त्यांचे पुस्तक ओळख हे आता लोकार्पण करावे अशी मी मान्यवरांना विनंती करते. पहिल्या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी खूप खूप अभिनंदन. तुमची अनेकानेक पुस्तके प्रसिद्ध होत राहोत हीच शुभेच्छा. आपल्या या पुस्तकाच्या प्रकाशनादरम्यान इतरांनी केलेल्या सहकार्याची आणि पाठिंब्याची आठवण म्हणून हिराताई त्यांना भेट देऊ इच्छितात. मी विनंती करते रवींद्र भवन मडगावचे अध्यक्ष श्री राजेंद्रजी तालक यांना धन्यवाद. राजेंद्रजी, ज्यांच्या भक्कम मानसिक आधाराशिवाय ही वाटचाल शक्य नव्हती, हिराताईंच्या यजमानांना श्री प्रकाशबाब गोविंद खरंगटे यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर येऊन ही भेट स्वीकारावी. त्यांच्या घरच्या आणि त्यांच्या मित्रमंडळीच्या सगळ्यांच्या वतीने काकांनी हे भेट स्वीकारली आहे. आपल्या आजच्या सन्माननीय अतिथी कविताताई बोरकर एक बहुआयामी व्यक्तिमत्व, पुण्यासारख्या समृद्ध सांस्कृतिक संचित लाभलेल्या महानगरात जन्मल्या वाढल्या. प्रेमळ आणि सुसंस्कृत माता पित्याच्या सावलीखाली त्यांच्यावर संस्कार झाले. मानसशास्त्रासारख्या मानवी मनाशी निगडीत असलेल्या ज्ञानशाखेत त्यांनी प्रावीण्य संपादन केले. त्यांची कवितेची ओढ आणि पती अशोकभाई बोरकर यांचा पूर्ण पाठिंबा त्यांच्या काव्य निर्मितीला पोषक ठरले आणि नुकताच सेतू हा त्यांचा कविता संग्रह याच ठिकाणी लोकार्पण झाला. मडगावच्या श्रीमती पार्वतीबाई चौगुले महाविद्यालयात त्या मानसशास्त्राच्या प्राध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. मानसशास्त्र विभाग प्रमुख म्हणून कार्य त्यांनी सांभाळलं आहे आणि कित्येक मानसशास्त्रज्ञ आणि समुपदेशक तयार केले आहेत. अनेक लघु अभ्यासक्रम त्यांनी तयार केले. प्रयोगशाळेची रचना केली. गोवा विद्यापीठाच्या अभ्यास मंडळाच्या अध्यक्ष या नात्याने कार्य केले आहे. सर्व प्रकारच्या मानसिक समस्यांचे निवारण करण्यासाठी समुपदेशनातून यशस्वीपणे सेवा केली आहे. कित्येक मुलांना करिअरची निवड करण्यास मार्गदर्शन केले आहे. काव्य मैफलची सुरुवात व उभारणी त्यांनी केली आहे. जो मासिक काव्य सोहळा गेली 19 वर्षे अव्याहतपणे चालू आहे, त्यासाठी 2020 मध्ये गोव्याचे मुख्यमंत्री माननीय प्रमोदजी सावंत यांच्या हस्ते मानाचा पुरस्कार काव्य मैफलच्या कार्यासाठी प्रदान करण्यात आला होता. सालसेट संघातर्फेही सत्कार करण्यात आला होता.
त्यांच्या सामाजिक, साहित्यिक आणि शैक्षणिक कार्यासाठी त्यांचे सत्कारही करण्यात आले आहे. त्यांना विनंती आहे त्यांनी आपले विचार मांडावेत. काव्य मैफलच्या सर्वे सर्वा माऊली ही उपाधी प्रेमाने लाभलेल्या कविताताई बोरकर. नमस्कार. व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आणि समोर बसलेले सगळे मान्यवर, सगळ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. इथे आल्यानंतर मला हिरा सापडला. हिऱ्याची ओळख आहे. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. खरं म्हणजे इतकं तडकदार तुमचं भाषण झालं. मी काय होतं, कोणी बोलताना ना थोडं अटेन्शन इकडे तिकडे जाऊ शकतं, पण अजिबात एकही शब्द चुकला नाही. पूर्ण समरसून मी तुमचं भाषण ऐकलं, कारण ते इतकं आतून आलं आणि कागद नव्हता समोर, काहीही नव्हतं. उत्स्फूर्त बोलल्या त्या. मला खूप कमालीचं कौतुक वाटलं. खूप सुंदर बोललात आपण. खूप अनुभव संपन्न आहात. तुमचं व्यक्तिमत्व खूप वेगळ्या तऱ्हेचं आहे आणि याची साक्ष देणारा हा क्षण, हा अनुभव आणि पुढे ही मेमरी ही कायमस्वरूपी मी काय ते प्रत्येक जण जपेल. स्टेजवर बसल्यानंतर फुलांचा एवढा मोठा बुके आणि फ्रूट बास्केट असे लाड केल्यानंतर माहेरी गेल्यासारखं वाटतं, कारण लाड फक्त माहेरीच होतात. त्यामुळे इथून पुढे मला कळलं की आपले पब्लिकेशन, संजना पब्लिकेशन असलं की असे लाड होतात. तुमचं खूप कौतुक त्यासाठी आणि खूप छान जेव्हा हे पुस्तक वाचायला घेतलं तेव्हा मी त्यात हरवले अशासाठी की त्याच्यात तत्वज्ञान आहे, त्याच्यात आयुष्याबद्दल बांधलेले आराखडे आहे. मी तुम्हाला म्हटलं तसं खूप अनुभव संपन्न हे व्यक्तिमत्व आहे ना, आणि खूप गोष्टी करून आले. म्हणजे आता तुम्ही भाषण ऐकलं तेव्हाच तुम्हाला अंदाज आलेला असेल. तर मला ह्याच्यात खूप सायकोलॉजी सापडली. मला जर शक्य असतं तर मी हे टेक्स्टबुक म्हणून माझ्या विद्यार्थ्यांना कंपल्सरी वाचायला लावलं असतं. ठाई याच्यात दाखले आहेत की जिथे थांबून विचार करायला लावतात, चिंतन करायला लावतात. अशा गोष्टी याच्यामध्ये आहेत आणि त्या डावलून मला पुढे जाताच येईना. त्यामुळे माझा स्पीड एरवी खूप जास्त असला तरी मी खूप स्लो डाऊन झाले आणि मी सगळे लेख तुमचे वाचू शकले नाही, कारण माझ्या लक्षात आलं की हे काय साधं सुद्धा काम नव्हे, हे चिंतनात्मक काम आहे, वैचारिक लेख आहे. म्हणजे त्याच्यात शिरलं तर असं जाणवतं. तुम्ही वरवर वाचलं तर काय पाळीव प्राणी आहे, चर्चची घंटा आहे, वर्णन आहे, असं वाटतं की ह्याच्यात काय. पण त्याच्यात बिटवीन द लाईन्स म्हणतो ना, तसं वाचायची जर सवय आपल्याला लागली. म्हणून मी म्हटलं की मला जर शक्य असतं तर मी माझ्या विद्यार्थ्यांना नक्की हे टेक्स्टबुक म्हणून सांगितलं असतं वाचायला. कारण असं लेखन करणं जिथे सामान्य स्त्री म्हणूया आपण, कारण आता अरुणिमा सिन्हा किंवा संतांची चरित्र असतात किंवा काही मोठं कार्य केलं की त्यांची चरित्र असतात, मोठे नावाजलेले व्यक्ती असते त्यांची चरित्र असतात. पण आपले अनुभव असलेले असं आपल्यासारखीच एक स्त्री असं पुस्तक लिहिते आणि प्रसिद्ध करते, ही अतिशय प्रेरणादायी गोष्ट आहे. साहित्यात आम्ही असं म्हणतो की एखादी कविता लोकांना भेटते कारण तो त्यांचा अनुभव असतो. समजा आपण पावसावर लिहिली, असं एक उदाहरण घेऊया, तर पाऊस सगळ्यांनी खूप अनुभवलेला असतो आणि वेगवेगळी पावसाची रूपं पण अनुभवलेली असतात. त्यामुळे जेव्हा आपण पाऊस म्हणतो आणि अशी कधी कविता असतो, अरे मला पण हेच म्हणायचं होतं पण मला जमलं नाही, ते शब्द मला सुचले नाही, ही मांडणी मला जमली नाही, पण हा अनुभव माझा पण आहे, ही जी फिलिंग येते आणि म्हणून आपण त्याच्यात समरसून जाऊ शकतो. तशीच फिलिंग हे पुस्तक वाचताना येतं की अरे पाळीव प्राणी मला पण माहिती आहे, चर्चची घंटा हो मी पण ऐकतो किंवा चर्च खूपदा पाहिलंय. तुम्हाला सांगू, मी इथे लग्न होऊन आता मला वाटतं 42 वर्ष झाली की मी इथे गोव्यात आहे. मला खूप असा एक 4-6 महिन्यापूर्वी ह्या चर्चच्या घंटेचा सुगावा लागला म्हणजे आमच्या घराच्या खूप जवळ एक चर्च आहे
आणि त्याचा घंटानाद त्या म्हणतात तसं सकाळी 5ला, मग 8ला, मग 12ला, असं ठराविक अंतराने ठराविक वेळेला अगदी नियमितपणे ती घंटा वाजते. आणि कुठली घंटानाद हा जो असतो ना तो खूप सुंदर असतो, तो खूप मोहात पाडणारा असतो, तो खूप मंगलमय असतो. तर मला खूप आवडतो तो नाद ऐकायला. ते झाल्याबरोबर नमाज सुरू होतो. गंमत म्हणजे तोही 5 वेळा, ही 5 वेळा. माझा ड्रायव्हर जो आहे तो चर्चशी खूप निगडीत आहे, खूप काम करतो चर्चमध्ये. तर मी त्याला विचारलं की ती एवढी उंच असते ती घंटा आणि कोण वाजवतं, म्हणजे ती अशी कशी नियमित वाजते. तर तो म्हणाला एक माणूस नेमतात ना, प्रत्येक चर्चने एक नेमलेला माणूस असतो आणि त्याचं तेच काम असतं की ठराविक वेळेला ती घंटा वाजवायची. मला खूप छान वाटलं हे नवीन माहिती जेव्हा मिळाली तेव्हा. आणि असं वाटलं की अरे इतकी वर्ष आपल्याला कळलीच नाही. तर पहिलाच लेख तुमचा त्याच्यावर, आणि त्याच्यावरचं जे तुमचं भाष्य आहे. तर काय झालं, विराजला मी म्हटलं की मला पुस्तक दे बाबा आणि मला त्यातलं काही काही वाचून दाखवायला आवडेल. तर मी सुरुवात केली आणि पहिलं वाक्य होतं, मोरायल या निसर्गरम्य भागात एखाद्या शुभ्र वस्त्र परिधान केलेल्या तपस्विनीसारखी दिसणारी ख्रिश्चन बांधवांची चर्च इगर्ज आहे. आपण चर्च बघतो, पण कोणाच्या मनात येईल की ती तपस्विनीसारखी शुभ्र वस्त्र लिहिलेली अशी एक तिथे एक योगिनी आहे म्हणून. ही जी तुमची नजर आहे ही मला खूप छान वाटली, साहित्यिकाची नजर वाटली मला, की ज्याच्यात तुम्हाला फक्त असं एक साध्या शब्दात नाही, त्यात काहीतरी दिसतं, त्यात कल्पकता आहे, त्याच्यात क्रिएटिव्हिटी आहे, त्याच्यात सृजनशीलता आहे. ती मला जाणवली आणि मी तुमच्या प्रेमात, असं पहिल्या वाक्यातच तुमच्या प्रेमात पडले. मग मी हळूहळू ते सगळे लेख जितके जमले तितके वाचले आणि त्याच्यात शेवटी काय त्यांनी या लेखामध्ये दिलंय, प्रत्येक शेवट मार्मिक आहे, प्रत्येक शेवट वाचण्यासारखा आहे, प्रत्येक शेवट एक असं सगळा हेलावून टाकणारा किंवा छान किंवा अरे वा असं म्हणण्यासारखा आहे. ही त्याची आणि एक खासियत आहे या सगळ्या लेखांची. तर याच्यातला जो शेवट आहे या घंटेच्या लेखामधला तो असा आहे की आजच्या घंटा सर्वांच्या जीवाला शिस्त लावणारी. बघा, आपण घड्याळाचा अलार्म लावतो शिस्त लावण्यासाठी की ह्या वेळेला मला हे करायचंय म्हणून अलार्म लावून मी ही गोष्ट करतो. पण चर्चची घंटा आय एम शुअर की सगळ्यांना अवतीभोवती असते, कारण गोव्यात खूप चर्चेस आहेत, चॅपल्स आहेत आणि प्रत्येकाच्या घराजवळ हा घंटानाद तुम्ही ऐकला असेल किंवा ऐकत असाल किंवा यापुढे ऐकाल. अजूनपर्यंत जर ऐकलं नसेल लक्षात तर नक्की ऐकाल. तर ही घंटा सर्वांच्या जीवाला शिस्त लावणारी, आजच्या कॉम्प्युटर युगात वेळेला जे महत्व आलं त्याची पूर्व सूचना फार पुरातन काळापासून ही घंटा देत राहिली. म्हणूनच आज देखील ही घंटा आमच्या घराच्या दैनंदिन जीवनाची मार्गदर्शिका बनून राहिली आहे. म्हणजे त्या घंटेला मार्गदर्शिका बनवण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे. त्याच्याप्रमाणे तुमचा संबंध दिनक्रम चालू होतो. तुम्ही त्याच्याप्रमाणे दिनक्रमाची आपल्या आखणी करता आणि त्याच्याप्रमाणे फॉलो करता. म्हणजे जेवण कधी होणार, कधी आटोपणार, शाळेत कधी निघायचंय, कॉलेजमध्ये कधी निघायचंय, हे सगळं त्या घंटानादवर अवलंबून असतं. तर ही अशी सुंदर एक मला त्याची स्पेशालिटी वाटली किंवा हे सांगावंसं वाटलं सगळ्यांना. एक ना विनोदी किस्सा आहे, मला तो वाचून दाखवायला पाहिजे, कारण तुमचे शब्द मला काय असे येणार नाहीत वाचून दाखवल्याशिवाय. विनोदी म्हणजे मला विनोदी वाटलं. सासरच्या मंडळींबाबत मी समाधानी होते. सासरच्या मंडळींबाबत मी समाधानी होते कारण त्यांच्यापैकी कुणीही तुला स्वयंपाक येतो का असा गोंधळात टाकणारा गंभीर प्रश्न मला चुकून सुद्धा विचारला नाही. किती छान सासर त्यांचं. मला स्वयंपाक येण्या न येण्यावर त्यांचं काहीही अडत नव्हतं. सासूबाई चांगल्या सुगरण होत्या, खडूसही नव्हत्या. हे फार महत्वाचं आहे. सुगरण होत्या आणि खडूसही नव्हत्या. सासूबाई त्यांच्यामुळे त्यांच्या हाताखाली सुग्रास रानपाचे धडे गिरवायची नामी संधी माझ्यापुढे होती. कोलेस्ट्रॉल, प्रेशर, डाएट सारखे शब्द कोणाच्या तोंडून तेव्हा ऐकवत नव्हते. खूप छान आहे. आणि एक आणखीन असं मध्ये मध्ये अशी इतकी सुंदर वाक्य आहेत, काही काही मी लिहून आणली.
हे शब्द ना मला पण खूप आवडतात. सॉरी, थँक्यू, आय लव्ह यू, हे जबरदस्त शब्द आहेत. मी माझ्या स्टुडंट्सना सांगायचं की प्लीज शिका तुम्ही हे शब्द, 3 शब्द, सॉरी, थँक्यू, आय लव्ह यू. भयंकर जादू घडते या शब्दांनी. सॉरी म्हटलं की संपलं, समोरचा वाद टळतो, हवा कमी होते, वाद निघून जाते, राग कमी होतो. भयंकर साधतं या सॉरी शब्दामुळे. सो ते यायलाच पाहिजे. थँक्यू म्हणायला पाहिजे, कृतज्ञता वाटायलाच हवी. ती वाटून काय उपयोग, व्यक्त करा ना, म्हणा ना, कौतुक करा ना एकमेकांचं, म्हणा. बोलत नाहीत लोक, खूप आतच ठेवतात. आपल्याला त्यांच्या डोळ्यात शोधावं लागतं कौतुक, आपल्याला त्यांच्या नजरेत शोधावं लागतं कौतुक. बोलून मोकळं व्हावं. अरे तुम्ही या एकदा काव्य मैफिलला, ज्याच्याबद्दल आता चर्चा झाली. बघा काय दाद मिळते ते, बघा विराज कशी दाद देत होते, स्पेशल असते. अगदी आवडली ना तर शिट्ट्या मारून दाद देतो. तुम्ही लेख त्याला ऐकवलेत का मला माहित नाही, आणि म्हणून तुम्ही त्याची शिट्टी ऐकली का माहित नाही. तो वेळ आली तर नाचतो सुद्धा उत्तम, हे आम्ही पाहिलं. आता नाती या शब्दावरती त्यांचं एक भाष्य आहे जे मला खूप आवडलं. पूर्वी नात्या गोत्यांचा अडसर नसायचा. बरोबर आहे ना, सगळ्यांच्या घरी कोणी येऊन राहायचं, शिक्षणासाठी राहायचं आणि कशासाठी राहायचं, किती काळ राहायचं, त्याचा त्रास नाही व्हायचा, त्याची अडचण नाही व्हायची, सहज यायचे. आणि लोक एकमेकांच्या घरी जायचे, जेवणाच्या वेळेला गेले की जेवायला थांबायचे, सर्व अघळ पघळ होतं. आता ना फोन करून जावं लागतं, विचारावं लागतं, येऊ का नको, चालेल का, आलं तर चालेल का, कुठल्या वेळेला येऊ, किती वाजता सोयीचं होईल, असे भयंकर प्रश्न असतात त्याच्याबरोबर. पण पूर्वी तसं नव्हतं. माणुसकी म्हणून, गरजू म्हणूनही एखाद्याला घरात आसरा मिळायचा. नवीन नाती जोडली जायची. कधी तुटायची वेळ आली तर जीवाला घोर लागायचा. म्हणजे किती छान नाती होती ती. आता तर रक्ताची नातीही वाळवी लागलेल्या लाकडासारखी कुठल्याही क्षणी तुटतील इतकी ठिसूळ आणि भुसभुशीत झाले आहेत. हे खूप मोठं भाष्य आहे नाती या गोष्टींवर. कशी नाती होती आणि कशी आहेत. तो थ्रूआउट, म्हणजे आता तुमच्या या वयाला साहजिक आहे की पूर्वीचे दिवस काय होते आणि आताचे दिवस काय आहेत, ह्याच्यातला जो फरक पडलेला आहे, ह्याच्यातलं जे बदलत गेलेलं आहे ते तुम्ही टिपलं आहे. तर मला तुमचा हा स्वभाव, टिपायाचा स्वभाव, हे खरं कोंबडी दाणे टिपते असं मला आठवलं. पण मी हे उदाहरण देऊ शकत नाही म्हणून देत नाही, पण त्याचा उच्चार करते. पण मला तीच आठवली, कोंबडीच आठवली की सगळं काही टाकात तिच्यासमोर, धान्य बरोबर वेचून घेते. तसं तुम्ही सगळं आयुष्यात जे चाललंय त्याच्यातलं बरोबर जे पाहिजे ते टिपता आणि तुम्ही जसं लिहिलंय तशी जगण्यातली मौज घेता. आणि तुम्ही पण सगळ्यांना हेच सांगताय की तुम्ही मौज घ्या. तुमचा साहित्यानंद जो आहे तो तुम्ही, तुमचा तर आनंद आहेच, तुम्ही तो अनुभवताय आणि तो आमच्यापर्यंतही पोहोचवताय. जो कुठलीही स्पिरिच्युअल ऑर्गनायझेशन असू दे, तुम्ही जर त्याच्यात गेलात तर प्रत्येक संत हेच सांगतो की आनंद देणे आणि आनंद घेणे ह्यासाठी माणसाचा जन्म आहे. आता तुम्ही त्या असंही म्हणतात की सगळ्यांवर प्रेम करा. स्पेशली तुम्हाला एखादी गोष्ट आवडत नाही ना, मग त्याच्यावरही प्रेम करा. काय मोठा मंत्र आहे. असं कसं प्रेम करायचं, पण असं ठरवलं तर येतं, असं असावं असं तुमच्याकडे बघून मला जाणवलं, वाटलं, खात्रीच पटली. पण तुम्ही जे आता भाषण आपलेपणाने केलं, प्रेमाने केलं, सगळ्यांना संबोधून केलं, सगळ्यांना एकत्रित आणलं, ते मला वाटतं प्रेम हा तुमचा स्थायी भाव आहे. आणि त्यांनी लिहिलंय की हे जीवनाकडे सकारात्मकतेने बघण्याची सवय लावावी लागते. सवय हा खूप सुंदर शब्द आहे. सवय एका रात्रीत घडत नाही. सवय ही माणसाला लागून घ्यावी लागते. परत परत ती प्रॅक्टिस करावी लागते. त्याच्याशिवाय सवय लागत नाही. चांगल्या सवयी तर फारच कष्टाने लागतात. त्यामुळे अशी मौज घेण्याची सवय, वर्तमानात जगण्याची सवय, आनंद घेण्याची सवय, सगळं टिपण्याची सवय, ह्या सवयी तुमच्या अतिशय वाखाणण्याजोग्या आणि त्या मला खूप खूप भावल्या. एक आता मी सायकोलॉजिस्ट आहे ना, त्यामुळे मला काहीतरी सायकोलॉजी बद्दल बोललं पाहिजे. डॉक्टर राजेंद्र हेगडे इथे आहेत आणि ते सहमत असतील माझ्या बरोबर जेव्हा मी म्हणते की
लेखन ह्याचा कॅथार्सिस हा उपयोग होतो. आपल्या जो भावनांचा निचरा व्हायला पाहिजे तो निचरा होण्यात ऍक्च्युली लेखन हे एक मोठं टूल आहे, एक मोठं माध्यम आहे असं सायकोलॉजिस्ट सांगतील. जर आपल्याला एखादी गोष्ट अप्रिय असली तर कोणी जवळपास नसलं सांगण्यासारखं, शेअर करण्यासारखं, आणि ती मनाच्या कुठेतरी खोल दडलेली, त्याचा त्रास होतोय, मध्ये मध्ये उद्भवते अशी एखादी गोष्ट असली, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात अशी काहीतरी गुपितं असतात आणि आपल्याला दुसऱ्यांवर तेवढा विश्वास नसतो, सांगावंसं वाटत नाही, तेव्हा मग काय करायचं? रायटिंग इज द बेस्ट मेथड. लिहून काढा, फाडून टाका कागद, जाळून टाका कागद, कोणी वाचला नाही तरी चालेल, पण जे पोटात आहे ते ओठावर आलं की मोकळा होतो माणूस. आणि तुम्ही इतकं मोकळेपणाने लिहिता, आडपडदा न ठेवता लिहिता, कोणाची तमा बाळगत नाही, भीती नाही तुम्हाला, भीतीचा लवलेश नाही. हे खूप कठीण आहे. तुम्ही लिहिल्या भीती माणसाला पग्गू बनवते, निश्चित बनवते, आणि तुम्ही ती दूर सारून तुम्ही मोकळेपणाने लिहिता, निर्भीडपणे लिहिता, हे खूप खूप कौतुकास्पद आहे. त्यामुळे लेखनातून तुम्हाला काय काय मिळतं मला माहिती नाही, आनंद तर मिळतोच, म्हणजे कॅथार्सिस किंवा थेराप्युटिक इफेक्ट या गोष्टी तुम्ही अनुभवता का मला माहित नाही. तुमच्या मुलीचे खूप खूप धन्यवाद. ती तुम्ही म्हणालात की सगळ्यात मोठी मुलगी किती मिनिटांनी मोठी आहे? जुळी आहे कारण 1 मिनिटांनी मोठी आहे. खूप छान. तर 1 मिनिटांनी मोठी असलेल्या मुलीने यांना सांगितलं की तुम्ही रिटायरमेंट नंतर लिहा, अशी प्रत्येकाला कदाचित मुलगी भेटणार नाही, त्यामुळे तुम्ही तुमचं जा, तुम्ही तुमचं समजा. हो, छोटी आहे, शांतन मोठी आहे. ओके. अरे वा, छान सल्ला दिला, त्यामुळे आम्हाला हिरा सापडला. आणि ही खाण जी होती जी तुम्हाला सापडली आधी आणि म्हणून उद्युक्त केलं, ते फार चांगलं झालं. तर आपल्याला कदाचित अशी मुलगी नसेल किंवा मुलगा नसेल किंवा असा एखादा मित्र मैत्रीण नसेल, तर तुम्ही आता जाणून घ्या की आपल्याला रिटायरमेंट नंतर काहीतरी करायचंय. मग ते रिटायरमेंट कधी घेणार आपण ते माहिती नाही. ते कदाचित आपण नोकरी करत असलो तर त्याला एक ठराविक तारीखच असते की चला या दिवशी रिटायर व्हा, तुम्हाला चॉईस नसतो. पण तुम्ही काही स्वतःच करत असाल तर तुम्हाला ठरवावी लागते. परवा अशी एक बाई एका ग्रुपवर म्हणाली, मी माझं सगळं सामान विकतेय, ती व्यवसायाने केटरर आहे. मी म्हटलं का? आणि ते चांगलं जोरदार धंदा चालू आहे. मागच्या म्हणजे ऑक्टोबरमध्ये माझं पुस्तक प्रकाशित झालं, तेव्हा तिच्याकडून मी केटरिंगच्या गोष्टी आणल्या होत्या. सो मला जरा धक्का होता. तर मी म्हटलं तू का असं करतेयस? तर म्हणे की कुठेतरी थांबायचं हे कळलं पाहिजे, कुठेतरी थांबायचं हे कळलं पाहिजे. व्यवसाय कधी थांबवायचा, कधी एन्जॉय करायचं, कधी आयुष्य आपल्या मनासारखं जगायचं हे समजलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही पण हा कानमंत्र देताय, इतकं पुस्तक सुंदर लिहून तुम्ही प्रेरणा देताय, लोकांना उद्युक्त करताय. त्यांना आता जाणवेल की ते मोठे साहित्यिक नसले, मोठ्या असा एखादा टॉपिक शोधून की आज काय पावसावर लिहा, आज काय मुखाच्यावर लिहा, असं जरी नसलं तरी आपले जे अनुभव आहे त्याच्यावर लिहिलं तरी ते सगळ्यांना तितकंच भिडतं, तितकंच आवडतं, कारण ते आपले अनुभव असतात. एक छोटासा पॅरेग्राफ मन ह्याच्यावर येते, कारण मन हा माझा विषय आहे आणि त्यांनी इतकं सुंदर भाष्य केलंय की मला ते राहवत नाही. खूप कागद आहेत, पण आता मी शक्य नाही सगळं वाचणं, कारण आपण इथे बहुतेक रात्री मुक्काम करावं लागेल मग असं झालं तर. त्यामुळे मी आवर्त देते. काही गोष्टी स्नेहानी बोलल्या आहेत, काही त्या स्वतःच बोलल्या, त्यामुळे मला ते बोलावं लागलं नाही किंवा मी काटलं माझ्या ह्याच्यातून, बोलण्याच्या ह्याच्यातून. मला हे एक मात्र तुम्हाला आवडेल सांगायला. हे मी ठरवलं होतं की यांनी सुरुवात करायची, पण मग इतक्या गोष्टी आल्या समोर की मग ते राहिलं बाजूला. पण ते मला सोडायचं नाही, सोडायचं नसल्यामुळे मी ते पकडून ठेवलेलं आहे आणि ते मी आता तुम्हाला सांगते. मनाचं नाही सापडलं अजून, असू दे, तुम्ही शोधा, पुस्तक घ्या, विकत घ्या, अगदी शोधा आणि मग सांगा कुठे ते मन आहे. नाहीतरी मन अगम्यच आहे आणि ते सापडतच नाही, कितीही शोधलं तरी मिळतच नाही. तसं मला ते आत्ताही मिळत नाहीये, पण काहीच हरकत नाही, कारण मला ते असं
मधाचं बोट म्हणतो तसं लावून जायला फार आवडेल, की तुम्हाला अशी उत्सुकता लागेल ना, या मनाबद्दल काय बरं लिहिलं असेल, तशी उत्सुकता लागावी हीच इच्छा आहे. त्यामुळे ते साध्य झालं तरी माझ्या बोलण्याचं सार्थक होईल. जो तुम्ही ICU मधला अनुभव सांगितला त्याने मी शेवट करणार होते, पण मी आता करणार नाही, कारण तुम्ही बोललेला आहात त्याच्याबद्दल. तर मला हे वाचताना ना तुम्ही एक उल्लेख केलेला आहे, तो मला खूप नवीन होता. पौष महिना आला की गुलाबी थंडीत गुपित हलवा बनवायचे. तो गुपित हलवा काय प्रकारे, आणि तो उघडपणे बनवायचे आणि तो जेवणानंतर खायला द्यायचे. हे मी खूप पहिल्यांदा ऐकलं, गुपित हलवा म्हणून. तुम्हाला माहितीये? नाही. आता तुम्हाला कधीतरी तो गुपित हलवा करून आम्हाला बोलवून खायला घ्यावा लागेल, तर आम्हाला तो नक्की कळेल. गुपित हलवा. हा, अच्छा. हा, आता आहेत थंडीचे दिवस चालू आहे. सकाळी खूप छान थंडी पडते. आता शेवटचं सांगते की मला पुस्तक वाचताना त्या खूप कळल्या. ते तुम्हालाही कळत, तुम्हाला ती मजा येऊ म्हणून मी इथे थांबतेय. पुस्तक घ्या आणि वाचा. पण मी ही शेवट करताना मी सांगते एक गोष्ट, की त्यांना बदामी हलवा खूप आवडतो आणि बदामी हलवा त्यांना आवडतो. त्याच्यामुळे तेव्हा त्या डायबिटीसची ऐसी की वैसी जैसी की वैसी असं करून त्या खातात. त्यामुळे मी तुमच्यासाठी आज बदामी हलवा आणलेला आहे. तो मला तुम्हाला द्यायची इच्छा आहे, तो देत मी तुम्हाला शुभेच्छा देते की असंच लेखन चालू राहू दे. खूप छान लिहिताय, लिहित राहा. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि अशीच तुमची अनेक पुस्तकं छापायची संजना पब्लिकेशन्सला संधी मिळो आणि आम्हाला हे सगळं ऐकायला वाचायला संधी मिळो. मला वाटतं ताईने मधाचं बोट नाही, मधाची बाटली सगळ्यांच्या तोंडाला लावलेली आहे. कुठे थांबायचं हे कळलं पाहिजे, ताई म्हणाल्या. पण मला वाटतं काही लोकांना कुठे थांबायचं नाही, कुठेही थांबायचं नाही हेही सांगितलं पाहिजे. आजच्या आपल्या सन्माननीय मुख्य अतिथी राधाताई भावरे म्हणजे साहित्यातील अष्टपैलू व्यक्तिमत्व. गोवा राज्य वस्तुसंग्रहालयाच्या त्या निवृत्त संचालक आहेत. पुरातत्वशास्त्र आणि मराठी विषयात MA केलेलं त्यांच्या साहित्य निर्मितीत वाळवंटातील थरार, कलावस्तू आणि ग्रंथालय साहित्याचे जतन हे त्यांनी अनुवादित केले आहे. विविध प्रकारच्या साहित्य प्रकारांत त्यांची चांगलीच व्यासंगता आहे. त्यांचं प्रसिद्ध झालेलं साहित्य म्हणजे उमलताना हा मराठी काव्यसंग्रह, ते दिवस हा मराठी ललित लेख संग्रह, अप्रूपाच्या वाटेर हा कोकणी काव्यसंग्रह, जीवाचो पतंग हा कोकणी ललित लेख संग्रह आणि तुला भेटून येताना हा मराठी गझल काव्यसंग्रह. त्यांना मडगावच्या गोमंत विद्यानिकेतनचा साहित्य पुरस्कार, गोवा सरकारचा कला अकादमी साहित्य पुरस्कार, तसंच द गोवा हिंदू असोसिएशन मुंबईचा बाबा बोरकर साहित्य पुरस्कार, URL फाउंडेशन मुंबईचा गझल गौरव पुरस्कार, मडगावचा कोकणी भाषा मंडळ साहित्य पुरस्कार हे पुरस्कार लाभलेले आहेत. 2018 साली झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात कवयित्री म्हणून त्यांना बडोद्याला निमंत्रित केलं गेलं होतं. डोंबिवली मुंबई येथील काव्यरसिक मंडळाच्या साहित्य संमेलनात त्यांचा अध्यक्ष या नात्याने सहभाग होता. त्यांना विनंती करते त्यांनी मार्गदर्शनपर व्यक्त व्हावे. साहित्यिक श्रीमंती लाभलेल्या आणि सामाजिक बांधिलकी जाणून लेखन करणाऱ्या संवेदनशील कवयित्री आणि लेखिका राधाताई भावे. नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवर आणि समोर बसलेले रसिक मान्यवर सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. सर्वप्रथम आज ज्यांचं पुस्तक प्रसिद्ध झालंय त्या हिराताई खरवेटे यांचं मी अभिनंदन करते आणि त्याचबरोबर असं छान पुस्तक प्रकाशित करणाऱ्या संजना पब्लिकेशनच्या दिनेश मणिरकर यांचंही अभिनंदन करते. खरं तर हिराताईंची इच्छा होती की त्यांचं हे पुस्तक
त्यांचे अत्यंत आवडते सर पंडित सर यांच्या हस्ते प्रसिद्ध व्हावं, पण त्यांच्या निधनामुळं ते होऊ शकलं नाही. तसंच या आजच्या कार्यक्रमाला लोकमतचे संचालक संपादक राजू नायक हेही येणार होते, पण त्यांनाही काही व्यस्ततेमुळं येता आलं नाही. आणि शेवटी हा योग असा आला की माझ्या हस्ते माझ्या कविताच्या हस्ते प्रकाशित झालं आणि ओळखच्या निमित्तानं एका संवेदनशील लेखिकेची ओळख मला झाली. मी सुरुवातीलाच कबूल करते की हे पुस्तक काही मी पूर्णपणे वाचलेलं नाही. बरंच मोठं पुस्तक आहे आणि मागच्या शनिवारीच मला दिनेशजीने हे पुस्तक दिलं होतं, पण माझ्या काही व्यापांमुळं मला ते पूर्णपणे वाचता आलं. पण मीही असा विचार केला की ते मला ते पुस्तक मी वाचायला सुरुवात केल्यावर खूप आवडलं आणि मी विचार केला की हे घाईघाईनं वाचण्यात अर्थ नाही, कारण कुठलीही आवडलेली गोष्ट सावकाशीनं निवांतपणे चवीनं करायला खूप मजा येते. आणि तसंही काही आज माझा इथं ओळख ह्या पुस्तकावर पेपर वगैरे सोडवायला मला कोणी लागलं नाही, त्यामुळं मी ते पुस्तक थोडंसं वाचून ठेवून दिलं. असं जरी असलं तरी हे पुस्तक वाचताना म्हणजे खरं तर आता कवितानं जवळजवळ बरंच काही ती बोललेली आहे आणि मला भीती वाटत होती की आता मला बोलायलाही काहीच शिल्लक ठेवणार नाही, पण तरीही माझं मत म्हणून मी काही गोष्टी सांगू इच्छिते की एक म्हणजे हिराताईंच्या लेखनात प्रांजळपणा आहे. अतिशय प्रांजळपणे अतिशय सोप्या भाषेत त्या लिहितात, मनापासून लिहितात. त्यांचं पुस्तक वाचताना त्यांच्या स्वभावातील काही पैलू आपल्या लक्षात येतात. त्यातला महत्त्वाचा पैलू म्हणजे प्रामाणिकपणा, प्रेमळपणा आणि जीवन रसरसून जगण्याची त्यांची ओढ. हे सगळं त्यांच्या लेखणीतून जे काही साकार झालेलं आहे ते आपण वाचतो तेव्हा लक्षात येतं आणि अशा व्यक्तीशी आपली ओळख होते याचा मला आज खूप आनंद होतोय. आता हिराताईंनी या पुस्तकामध्ये जे काही लिहिलंय ते माणसांविषयी जसं लिहिलंय तसं खूप ठिकाणी त्यांचं प्राण्यांविषयीचं प्रेम जाणवतं. म्हणजे मी जेवढं काही वाचलं त्याच्यात मला आपल्या कर्तव्यदक्ष आईविषयी, करारी आईविषयी त्या ज्या आत्मीयतेनं लिहितात. राग आला की बाबा चांदण्यात जाऊन बसायचे हे अधोरेखित करतात आणि आपला जिव्हाळा व्यक्त करतात. तसंच त्यांच्या शेजारच्या ताईबाई किंवा बाबा मामा यांच्याविषयी अतिशय आत्मीयतेनं त्यांनी लिहिलेलं आहे आणि ते मुळापासून वाचण्यात खूप मजा आहे. जसं ते त्या माणसांविषयी लिहितात, प्राण्यांविषयी लिहितात, तसंच त्यांना निसर्गाची विलक्षण ओढ आहे. निसर्ग, हिरवाई याचेही खूप उल्लेख त्यांच्या पुस्तकात येतात. त्याचबरोबर आपल्या रूढी, परंपरा, संस्कृती, संस्कार, त्याच्यात होणारे बदल, आताचे खाणं पिणं, पेहराव याच्यातले बदल याविषयीही त्यांनी लिहिलेलं आहे. त्याचे बदल पाहताना त्या थोड्याशा खंतावतात. त्या संदर्भात त्या अनुषंगानं त्या नवीन पिढीला चिमटा पण काढतात आणि हे करताना त्या आपल्या मुलींनाही सोडत नाही. आणि असं जरी असलं तरी एक गोष्ट जाणवते की ते खूप सकारात्मक आहे. हा बदल त्या समंजसपणे स्वीकारतात. या बदलाची जी खंत वाटते त्याची जखम होऊ देत नाही ते, कारण त्यांना माहिती आहे जर
जखम चिघळली की ती दुखवते, तर त्यापेक्षा समंजस विचार केला की एकतर आपली सकारात्मकता आपल्याला ऊर्जा देते, त्याचबरोबर त्यांच्यात मला ही एक चतुराई पण जाणवली की विरोधामुळं होऊ शकणारा संघर्ष त्यांनी सहजतेनं टाळलेला आहे. अशा या हिराताई अनेक विषयांवर लिहिताना, म्हणजे त्यांचं मी मुखवट्याच्या संदर्भात एक लेख वाचला, तर ते म्हणतात की आपण सगळे मुखवटे लावूनच जगत असतो. त्या मुखवट्यांच्या मागं कधी कधी त्या काळाची गरज असते, कधी दुसऱ्याचं मन दुखवू नये म्हणून, कधी नातं जपण्यासाठी, आणि कधी कधी तर आपण आपली प्रतिमा जपण्यासाठी मुखवटा लावतो. आणि हे मुखवटे हेच आपला चेहरा बनतो. अशा अर्थाचं एक खूप छान मांडणी त्यांनी आपल्या एका लेखात केलेली आहे. तसंच त्यांनी जे अनुभव घेतले, आयुष्यातून घेतलेल्या अनुभवांचे धडे गिरवून त्या सतत लेखन करत आहेत, त्याच्याविषयी सांगत आहेत. जसं त्यांनी एका ठिकाणी नाही म्हणण्याला जी हिंमत लागते ती किती महत्त्वाची आहे याचं वर्णन केलेलं आहे. तर अशा रीतीने जीवनात घडणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टींचे, छोट्या छोट्या किस्स्यांमधून त्या वाचकाच्या मनापर्यंत पोचतात. मगाशी जे स्वयंपाकाच्या संदर्भात कवितांना सांगितलं, तर त्यांनी जी पहिल्यांदा आपल्या सासरी भेळ तयार केली त्याच्याविषयी खूप खुसखुशीत शब्दात त्यांनी लिहिलेलं आहे. आणि ते वाचताना मला माझा पहिला स्वयंपाक आठवला. खरं तर मी एकत्र कुटुंबात वाढलेली, घरात 4 बायका, कडक सोळं, आणि हायस्कूलचं शिक्षण संपल्यानंतर आम्हाला रिवणहून मडगावला यावं लागायचं पुढच्या शिक्षणासाठी. तर आमची सगळी शक्ती आणि वेळ संपून जायचा असं. आणि त्याचबरोबर घरातही कुणाचा आग्रह नव्हता की तुम्ही स्वयंपाक शिकला पाहिजे. पण लग्नानंतर सगळं ब्रह्मांड आठवलं. त्यात माझ्या सासूबाईंना मी काही विचारलं की त्या म्हणायच्या, अगं तू कर ना गं मनानं. आणि ते मनानं कसं करायचं ते मला कळत नव्हतं, आणि तो एक दाण यायचा. आणि मग मी चव आठवून त्याच्यातले इंग्रेडियंट्स आठवून असे पदार्थ बनवायचे. आणि हळूहळू ते जमत गेलं. एक दिवस जाणवलं की अरे आपल्याला स्वयंपाक येतो. तर ते हुश होणं जे आहे तो अनुभव मला माझा आठवला. तसं इथं असलेल्या स्त्री वर्गापैकी अनेकांना आपल्या पहिल्या स्वयंपाकाच्या आठवणी हे पुस्तक वाचताना त्याच्या मनात जाग्या होऊ शकतात. एक महत्त्वाची गोष्ट या लेखनामधली आहे ती लेखिकेची अत्यंत सोपी आणि ओघवती भाषा, अकृत्रिम भाषा. आणि त्याचबरोबर मला या गोष्टीचा आनंद आहे की गोव्यातल्या, म्हणजे आता गोव्याबाहेरून आलेल्या लोकांच्या मराठीबद्दल काहीच प्रश्न नाही, पण गोव्यात सध्या मराठी भाषेसंदर्भात, त्याच्या दर्जा संदर्भात, नेमकेपणा संदर्भात एक उदासीनता आहे. आणि कुठंतरी ती कोकणीशी स्पर्धा म्हणून पण म्हणजे चालतंय असा जो एक ॲटिट्यूड आहे, त्या पार्श्वभूमीवर इतकी उत्तम मराठीची जाण असलेली लेखिका समोर येते त्याचा खूप आनंद होतो. खरं तर ललित लेखांच्या संदर्भात ज्येष्ठ लेखक महेश एलकुंचवार यांनी असं म्हटलंय की तुम्ही ललित लेख जेव्हा लिहिता तेव्हा तुमचे अनुभव आणि वाचक यांच्यामध्ये मी येता कामा नये. सतत तुम्ही मी विषयी सांगायचा नाही, परंतु या पुस्तकात तर सगळा मीच आहे. या पुस्तकात तो पुन्हा पुन्हा येतो, पण तो खटकत नाही, कारण ते एक प्रकारचं आत्मकथन आहे. हा मी अतिशय पारदर्शक आहे
आणि तो वाचकाच्या मनातील मीला साध घालणार आहे, त्याच्या आठवणी जागवणार आहे. कुठंच त्याच्यात प्रौढी नाही, अभिनिवेश नाही. त्यामुळं तो खूप गोड वाटतो, लाघवी वाटतो. तसंच त्यांनी अनेक ठिकाणी त्यांची ना वाक्य अशी सुविचारासारखी वाक्य आलेली आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीचा शेवट ही नवी सुरुवात असते, सारखी वाक्य ही सुविचारासारखी वाटतात. खरं तर कवितानं म्हटल्याप्रमाणे हे पुस्तक मुलांनीच नव्हे तर मोठ्या माणसांनी पण अभ्यासण्यासारखं आहे, चिंतन करण्यासारखं आहे. आता आपल्या ज्येष्ठ लेखिका अरुणा ढेरे यांनी एके ठिकाणी म्हटलंय ललित लेखांच्या संदर्भात की ललित लेखांमध्ये एक ताजेपणा असणं आवश्यक आहे. आणि हा ताजेपणा यांच्या लेखनाच्या पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत आपल्याला जाणवतो. आणि आपल्या मनातले जे काही तरंग आहेत किंवा आपल्या ज्या आठवणी आहेत किंवा जो काळ त्या जगल्या त्या काळाचा ज्या आठवणी आहेत त्या सगळ्या जाग्या होतात आणि त्याचा आनंद आपल्याला मिळतो. मी खूप वेळ बोलणार नाही कारण मला स्वतःला कमी बोलायला आवडतं आणि मी काही कवितासारखी प्राध्यापक नाही आहे की स्फूर्तपणे खूप वेळ बोलू शकते. पण शेवटी मला एक सांगायला आवडेल की हे जे पुस्तक आहे ओळख, हे पुस्तक वरांड्यात आराम खुर्चीवर बसून अंगावर झुळूक घ्यावी तशा प्रकारचं हे पुस्तक आहे. हे पुस्तक कुठेही तुम्हाला क्लेश देत नाही, तुमच्या मनात चीड किंवा कुठलीही नेगेटिव्ह भावना तुमच्या मनात जागवत नाही अशा प्रकारचं हे पुस्तक आहे. आणि इथं असलेल्या प्रत्येकानं ते वाचावं अशी मी विनंती करेन आणि ते वाचून अनेकांना अशा प्रकारचं लिखाण करण्याची प्रेरणा मिळू शकते. कारण आपल्याला ना स्मरणरंजन आवडत असतं आणि इथल्या प्रत्येकानं जर आपल्या आठवणी लिहिल्या त्याच्यात काही ना काहीतरी साहित्य मूल्य असू शकतं. आणि कित्येकदा आपलं लिखाण साहित्य मूल्य शोधण्यासाठी नव्हे तर स्वतःचा शोध घेण्यासाठी, मानवी मनाचा शोध घेण्यासाठी आपण निर्माण करावं असं मी मानते. तर हिराताई, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. माझी तुमची ओळखच नव्हती पण या निमित्तानं आपली भेट झाली आणि यापुढेही तुम्ही अधिकाधिक लेखन करावं. अर्थात राजू नायक यांनी खूप चांगली प्रस्तावना दिलेली आहे आणि त्याच्यात जो उल्लेख केलेला आहे की राजकीय आणि सामाजिक प्रश्नांविषयीचे त्या खूप छान लिहितात. त्या संदर्भातील तुमच्या लेखांचं पण पुस्तक यावं आणि आम्ही वाट पाहू अशा पुस्तकांची. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. बहुमोल विचारांचं दान आम्हाला दिल्याबद्दल राधाताई धन्यवाद. आजचा हा लोकार्पण सोहळा अत्यंत सुंदर आणि यशस्वी होण्यात आपलं योगदान खूप मोठं आहे. या कार्यक्रमाची सुंदर आठवण आपल्याकडे राहावी म्हणून मी स्नेहाताई सबनीस यांना विनंती करते की त्यांनी आजच्या आपल्या सन्माननीय मुख्य अतिथी राधाताई भावे यांना भेटवस्तू द्यावी. मी त्यांना विनंती करते की सन्माननीय कविताताई बोलकर यांना भेटवस्तू द्यावी. मी त्यांना विनंती करते की त्यांनी हिराताई यांना भेटवस्तू द्यावी. मी श्री विराज प्रभुदेसाई यांना विनंती करते की त्यांनी भेटवस्तू द्यावी. मी विराज प्रभुदेसाई यांना विनंती करते की त्यांनी श्री दिनेश मणेरकर यांनाही भेटवस्तू द्यावी. मी राज खळगटे यांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाची सूत्रसंचालिका जाणे सुंदरपणान हो कार्यक्रम सूत्रसंचालन केल्ले आसा ते आमची सगळ्यांचे मायमोगाचे स्नेहाकेणी हांकां भेटवस्तू दिवन
तांचे आभार प्रकट करते. धन्यवाद. आजचा हा पुस्तक प्रकाशनाचा सोहळा यशस्वी करण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, हिराताईंचे जावई श्री विराजबाब प्रभुदेसाई यांना विनंती करते की त्यांनी आभार प्रकट करावे. एक पहिले शिटी मारून दाखयता, कारण अशें दिसपाक लागला की बरो वेळ जाला. वेळ तितलो जावना, आमी जसो ठरयलो पळय त्याच प्रकारे प्रोग्राम सोंपपाक पावला. पूण साधारण बर्थडेक आपयलो जाल्यार लोक उमेदीर येतात, जेवणाक आपयलो, पार्टेक आपयलो, ह्या सगळ्या गजालीक लोक उमेदीर येतात. हांगाय तुमी उमेदीर आयले, कारण इन्व्हिटेशन दितना तुमकां सगळ्यांक सांगिल्लें हांवें मुगाचो सामोसा मेळटलो, सँडवीच मेळटलो आनी केक मेळटलो. सो तुमी उमेदीर आयले आनी हांगा येतकीर थोड्या वेळान एसी लागिल्ली आसा. भाशणां आयकून मातशी मरगळ आयली जाल्यार ती वचची म्हणून आभार प्रदर्शन करचे पयले एक शिटी मारता. ह्या सिटीची याद जाली कारण कविता मॅडमीन म्हाका याद करून दिली, आनी म्हाका जर याद करून दिली सिटीची हांव वेळ काळ पळयना, कारण हिरा ती जशी निर्भीड आसा तितलोच निर्भीड हांव आसा. हांव बिंदास्त सिटी मारता. आतां आभार प्रदर्शन. खऱ्या वेळार हांगा येवन प्रदर्शन कांयच करपाचें उरना, कारण वेळ जाल्लो आसता आनी लोकांची भायर वचपाची उमळशीक वाडिल्ली आसता. आनी ह्या टायमार प्रदर्शन करपाची म्हाकाय व्हडली उमेद ना. स्ट्रेट अवे हांव आभार प्रदर्शन करता आनी 7च्या आत घरांत तुमी पावतले अशें हांव तुमकां आश्वासन दिता. सगळ्यांत पयलें आमी आभार प्रदर्शन करपाक जाय. खरें म्हळ्यार फक्त पुस्तक प्रदर्शना वेळारच न्हय, तर दर खिणाक पावला कणकणी आमी आभार प्रदर्शन करपाक जाय त्या परमात्म्याचें. कारण तो परमात्मा आसा म्हणून आमच्या भितर आसा, म्हणून आमी आज हांगा जिते आसात आनी आमी हांगा ह्या पुस्तकाच्या सुवाळ्याक पावला. खरें म्हळ्यार गेल्या वर्साक इराजी आफ्टर शी वेंट ओपन हार्ट सर्जरी, तातूंतल्यान ती बऱ्या भशेन भायर येवन हें पुस्तकाचें प्रकर्शन जाल्लें आसा. म्हणून सगळ्यांत पयलीं आमी सगळे जाण त्या परमात्म्याचे आभार मानया, परमात्म्याचे दर खिणाक पावला कणकणी याद करिया. दुसऱ्या खिणाक ऑफकोर्स संजना पब्लिकेशनचे दिनेश बाब मडेरकार आनी आमचे स्नेहाबाय सबनीस मातशी पॉज घेवची पडटा, कारण एक सायडीच्यान सबनीस स्नेहा आसा आनी दुसऱ्या सायडीच्यान म्हाका अन्वेशाची याद जाता. आनी सदांच हांव दिनेश बाबा म्हणटना परते सिंगबा म्हणटालो. सो म्हणून मातशें याद केली. 50 सालां म्हजी याद मातशी कमी जायत उरता. सो तुमच्या दोगांचे मनाकाळजांतल्यान आभार, कारण इराजेची जी कितें इत्सा आशिल्ली ती आपल्याची पुस्तकाचें पब्लिकेशन जावचें म्हण, तें तुमच्या बगर जावपाक शक्य नाशिल्लें. दिनेश बाबाचे खास करून आभार, कारण म्हाका दिसता खंयच्याच पुस्तक पब्लिकेशना वेळार खंयच्याच जावयान आज पर्यंत ताका इतले फोन केल्ले उरपाचे ना. त्या पुस्तकाचें पब्लिकेशन जाता बसून हांवें सकाळी सांजे रात दीस दिनेश बाबाक फोन करतालो आनी दिनेश बाब तितल्याच थंडसाणेन भयासाणेन म्हज्या फोनाक रिप्लाय दितालो. धन्यवाद दिनेश बाब, तूं दाराच्या भायर वचून रावला, सांगपाक म्हाका जाता तितले बेगिनाच्या बेगीन काबार कर. संजना पब्लिकेशना नंतर खास करून हांगा उपस्थित आशिल्ले रवींद्र भवनाचे चेअरमॅन आमचे राजेंद्र भाई तालक हांकांय आमी मनाकाळजांतल्यान धन्यवाद दितात, कारण तांणी हो कॉन्फरन्स हॉल आमकां फुकटाक दिल्लो आसा हें सांगपाक म्हाका लज दिसना. सांगपाचो उद्देश इतलोच आसा की कोणीय जर आपलें पयलें पुस्तक प्रकाशीत करता जाल्यार ताकाय हो रवींद्र भवनाचो हॉल फुकटाक दिल्लो गेल्लो वतलो. आनी हो संदेश हांव तुका फुकटाक दिता ह्या आभार प्रदर्शनाची संदी साधून. त्याच बरोबर रवींद्र भवनाचे जर सगळे कर्मचारी आसात, खास करून बाब अवनी भाई हांणी आमकां खूब मदत केल्ली आसा. थोड्यांनी दिवली पेटोवपाक, दिवे लावपाक म्हूण ना, दिवली पेटोवपाक वो बॅनर लावपाक सगळ्यांनी जी मदत केली तांचे आमी आभार मानतात. तुमचे सगळ्यांचे भितर सरतना सँडवीच आनी ते सगळें दिवन बऱ्या तरेन तुमची वेवस्था करपी रवींद्र भवनाचे कॅन्टीन जे आसा तांचे आमी आभार मानतात. आनी म्हाका दिसता आज हांगा आशिल्ली 2 उत्तुंग अशी व्यक्तिमत्वां, आमची कविता दिदी आनी राधाताई भावेजी, हांचे आमी आभार तशे मानपाक शकनात, कारण आभार मानलो की काम सोंपलेशें जाता. आमी तुमचे उपकाराक रावप पसंत करतले. खास करून हांव तुमचे विशेष आभार इतल्याच खातीर मानता की तुमकां हांवें 15 ते 20 मिनटां म्हणिल्ली आनी तुमी शार्प
20 मिनिटां भितर आपले भाशण कंप्लीट केले. तुमकां देव बरें करूं. तुमच्या खातीर हांव देवा कडेन प्रार्थना करता. ताज्या नंतर आमचे स्नेहाबाई हास्पुऱ्या तोंडाचे बरें दिसपी म्हणून हांव ताका सिलेक्ट केलो अशें समजनाका. तें बरें करता हालीं तेंपाक सूत्रसंचालन म्हणून ताका सिलेक्ट केल्लो आनी ताणें आपल्या ह्या वावराक बऱ्यापैकी न्याय दिलो. म्हणून स्नेहाबाई तुजें आनी तुज्या घरांतल्या सगळ्यांचें कारण एका भायल्या मनशेक तेजो सगळे जेवणाची खबर उरलेली. घरा कडेन जेवण बिवण करून कंपेरींग करपाक भायल्या मनशेक जेन्ना दिता म्हाका खबर आसा दादलो मनीसान कंपेरींग करपाक वतना कितले त्रास जाता. म्हणून स्नेहाबाई तुजें आनी तुज्या घरच्यांचें आमी आभार मानतात. एक मुद्दाम याद जाता. लग्नाक जवळ जवळ 14 वर्सां जालीं. अजुनूय हिराजेन वज्या वेळार तो हालवो धाडलो ना. सो कविता ताईन त्या हालव्याची याद केली. म्हणून कविता ताई तुझे धन्यवाद आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीन हांव हिराजे कडेन मागता आमची चवथ जरी गरमेच्या दिसाक आयली तुवें हालवो आतांच करून दवरचो आनी चवथीच्या वेळार नाल्यार दिवाळेच्या वेळार म्हाका तो हालवो धाडून दितलो अशें हांव अपेक्षा धरतां. शेवटाक लास्ट बट नॉट द लिस्ट हांगाचे ह्या बुक पब्लिकेशन करपा खातीर जे मुखप्रश्न करपी आसा आनी जे प्रिंट जाणी केल्ले आसा नांवां जपकन जरी याद जायना जाली आमचो बांबोळकर आनी रिया पब्लिकेशनचे आठवले हांचे आमी मना काळजांतल्यान आभार मानतात. आनी लास्ट बट नॉट द लिस्ट म्हाका खबर ना हिरादेच्या मोगान आयले पुस्तकाच्या मोगान आयले काय म्हज्या मोगान आयले म्हणून. पूण सगळे म्हजे नातेवाईक म्हजे काव्य मैफिल परिवार म्हजे आमे उमेदी परिवार म्हज्या ऑफिसांतले कलीग हिरादेची सगळी घरांतली सोयरीं हिरादेच्या चलयाचेय आभार मानता आनी म्हज्या साडवाचे आभार मानता. सगळ्यांचे आभार मानता. बाकीचे थोडे जाण आसात तांचे हांवें नांवां घेतली ना. पर्सनली फोनाचेर नाल्यार व्हॉट्सएपाचेर हांव तुमचे आभार मानतलो. आनी एकच गजाल सांगून हांव ह्या सुंदर अशा कार्यावळीची सांगता करता. भायर वतना तुमकां सांगलें पुस्तक विकत घेयात म्हणून. पूण हिरादेन ती वेवस्था केल्ली आसा कारण तिका दिसलें पुस्तक दाट आसा रेटूय मातशी जास्त आसा आनी जर तुमकां विकत घेवपाक लायलें जाल्यार घरा कडेन वतरी तुमची तोंडां वांकडी जावची. हांगा कोड आसा तशी घरा कडेन वतरी सुद्दां गोड जावची. म्हणून बरोबर प्यारो आनी पुस्तकाची प्रतय तुमकां फुकट दिल्ली गेल्ली वता. आनी शेवटाक एक बारीक गजाल सांगता. एका झाडाचेर 2 पक्षी आशिल्ले आनी ह्या पक्षाक दिसलें की पारदे मारपाक आयला बाण घेवन आनी पक्षी भिले दोगी जाण. गडे घोव बायल आसत किंवा फ्रेंड आसत. दोगी जाण काचावून जाले आनी कितें करया म्हणून हुडपाक वयर पळय जाल्यार वयर घार आसा. सकयल्यान बाण आनी वयल्यान घार. दोळ्या मुखार दिसता मृत्यू. कितें करतले. एक पक्षी मुगेल्या भशेन भयंकर हुशार आशिल्लो. तो म्हणपाक लागलो आमी प्रार्थना करया. दुसरो शांतना भशेन अशें म्हणना तें रागार जातलें. तें म्हणपाक लागलें सगळें दोळ्या मुखार मरण दिसता आनी प्रार्थना कसली करपाची. प्रार्थना करून कांयच जावपाचें ना. पूण आनी कांयच उपाय ना म्हणून प्रार्थना करया म्हणपाक लागलें आनी दोगांनी दोळे धांपून हे ईश्वरा सर्वांना बुद्धी दे जिवविद्येची मनशी आसात म्हणून तीच प्रार्थना म्हणटा. आनी प्रार्थना चालू आसा. हेवटच्यान तो पारदी आशिल्लो पळय ताका विचवान घास मारलो. विचवान घास मारतरी ताका नेम चुकलो आनी तांचेर जो पांचपळे जो बाण आशिल्लो तो त्या हाका वचूंक लागलो. घाराक ताक थंड जाली तेवटच्यान पडली. दोगूय जाण पक्षी सुटले आनी उडून गेले. हाचो अर्थ कितें. प्रार्थनेक महत्व आसा. जिवनाच्या दर खिणाक आमी प्रार्थना करत रावपाक जाय. परत एकदा तुमच्या सगळ्यां खातीर हांव प्रार्थना करता आनी आयच्या सुवाळ्याक तुमी आयले म्हणून सगळ्यांक देव बरें करूं बरी सांज दिवं बरी रात दिवं. थँक्यू सो मच.